आयत्या पीठावर रेगोट्या ओढणं फार सोपं आहे, पण जिथं पीठच नाही आणि रेग ओढायला जागाच नाही तिथली मुलं ही आयुष्यात करिअरच्या बाबतीत कधीच खरं तर फेल गेलेली दिसत नाही. मला माझ्या सगळ्या तरुण मित्रांना हे सांगायचं आहे की आमचं ध्येय निश्चित करा, मग कळेल. आय टी आर सारखे मी आता सरांना म्हटलो की 16 प्रकारचे कौशल्य विकासाचे आय टी आर पिंपरी चिंचवडमध्ये प्रशिक्षण दिलं जातं. तर आय टी आर हा महाराष्ट्र शासनाने सुरू करताना 150 पेक्षा अधिक कौशल्याचे क्षेत्र यामध्ये संदर्भित केलेले आहे. पण गरिबांच्या मुलांना एक अत्यंत कमी खर्चामध्ये किंवा मुफ्तमध्ये प्रशिक्षण दिलं जातं ही गोष्ट महत्त्वाची असते, आणि ती गोष्ट फक्त आय टी आरच करू शकते, तेही शासकीय. हे महत्त्वाचं आहे, कारण प्रायव्हेट आय टी आरला जरी तुम्ही गेलात तरी फी अत्यंत वाढलेली दिसते. त्यामुळं माझ्या बांधवांना आणि माझ्या या तरुण मित्रांना करिअरचं क्षेत्र निवडताना, इथं मगाशी बऱ्याच वेळा उल्लेख झाला, वेबसाईट बघा, वेबसाईट बघा. मुलं मोबाईलवर 4 वेळा आपल्या मुलाचा संदेश मेसेज मित्राचा बघतील, पण वेबसाईट कधीही उघडून बघणार नाही, ही अलीकडची अडचण आहे. आणि म्हणून करिअरच्या दृष्टीने विचार करत असताना जे जे मार्गदर्शन चालू आहे, ज्या ज्या गोष्टींचा विचार होतो आहे, ती ती गोष्ट किती महत्त्वाची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, हे मला महत्त्वाचं वाटतं. आपण मात्र पारंपरिक पद्धतीने विचार करताना दिसतो, माझ्या आईबापाने केलं तेच मला करायचं आहे, माझ्या समोर एखादं उदाहरण आहे तेच मला करायचं आहे, असं आपण ठरवत असतो. करिअर अशाने होत नाही. करिअर ही आपल्या डोक्यात तयार होणं ही काळाची गरज असते, आणि डोक्यात करिअर तयार होण्यासाठी आपल्या समोर क्षेत्रांची यादी असावी लागते. आपल्या समोर क्षेत्रांची यादी असल्यानंतर त्या यादीशी आपला संबंध जोडावा लागतो. आपला संबंध यादीतल्या कोणत्या गोष्टीशी जुळतो त्या गोष्टीचा अभ्यास करताना त्या गोष्टीचं ज्ञान लक्षात घेणं गरजेचं असतं. ज्या गोष्टीचं आम्ही ज्ञान घेतो त्या गोष्टीत आम्ही कितपर्यंत पोहोचू याचा विचार करावा लागतो. जसं मला सांगा, ऑलिम्पिकमध्ये निवड करताना एखाद्या खेळाडूची निवड होते, लाखो जनता आहे, करोडो जनता आहे, पण ऑलिम्पिकच्या क्षेत्रामध्ये स्पर्धेसाठी निवड करताना बोटावर मोजण्या इतकी नावं सापडतात. मग विचार करा, या देशामध्ये ऑलिम्पिकमध्ये निवड करण्यासाठी माणसं नाहीत का बरं 2-4 लोकांची निवड होताना दिसते? कारण ती निवड करताना त्या माणसाकडे असणारं कौशल्य, असलेले गुण, त्याचा असलेला अभ्यास, त्याचा असलेला सराव, त्यानं केलेली मेहनत, या सगळ्या गोष्टींचा विचार होतो, मग त्याची निवड होते. आपल्या करिअरचं क्षेत्र निवड करत असताना सुद्धा आम्हाला ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे की मला काय जमतं, माझी आवड काय, माझी परिस्थिती काय, समोर क्षेत्र कोणतं आहे, कमी वेळेमध्ये जास्त वेगाने जाऊन मला कोणत्या क्षेत्रात आपला पाय रोवता येईल आणि मला उत्पन्नाचं साधन निर्माण करता येईल. ज्याला उत्पन्नाच्या साधनाची गरज आहे त्यानं हा विचार केला पाहिजे. ज्याला उत्पन्न अगोदरच आहे त्यानं करिअरचा विचार करताना मला उत्पन्नाची गरज नाही, मला समाजामध्ये माझं स्थान पक्क करायचं असेल तर कोणत्या दिशेवर गेलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, द डिस्टन्स यू गॉन इज लेस इम्पॉर्टंट दॅन द डिरेक्शन इन विच यू आर गोइंग. तुम्ही अंतर किती कापलं हे महत्वाचं नाही, ते अंतर कोणत्या दिशेवर तुम्ही कापत आहात हे महत्वाचं असतं. ज्या ज्या माणसांची आम्ही नावं घेतो, महामानव म्हणून त्यांना सलाम करतो, त्या प्रत्येकानं आम्हाला एक संदेश दिलाय, तो संदेश असा आहे, जो पाणी से नाहते है वो लिबास बदलते है, जो पाणी से नाहते है वो लिबास बदलते है, जो पसीनों से नाहते है वो इतिहास बदलते है, वो इतिहास बदलते है. आम्हाला करिअरमध्ये इतिहास जर घडवायचा असेल, आम्हाला करिअरमध्ये जर इतिहास निर्माण करायचा असेल, तर आम्हाला कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. पण आर्मी आहे, नेव्ही आहे, एअरफोर्स आहे, एनडीएच्या माध्यमातून तुम्हाला जाता येतं आणि त्या क्षेत्रात संरक्षण खात्यात काम करता येतं, ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला पदवी बी ए बी कॉम बी बी ए बी सी ए मध्ये घेता येते, त्यानंतर तुम्हाला मास्टर डिग्रीही करता येते. पण मास्टर डिग्री झालेली मुलं जेव्हा हातात आपल्या प्रमाणपत्रांच्या पिशव्या घेऊन मार्केटमध्ये फिरताना दिसतात ना, तेव्हा त्या मुलांनी फक्त डिग्र्या घेतल्या आहे असंच लक्षात येतं. त्या डिग्रीसोबत जे नॉलेज हवं आहे, ज्या डिग्रीसोबत ते कंटेंट नॉलेज असायला पाहिजे, ते त्यांच्याकडे जेव्हा दिसत नाही तेव्हा डिग्री हे तुमच्या आयुष्याचं करिअरचं माध्यम असू शकत नाही. त्या डिग्रीसोबत तुम्हाला त्यातलं ज्ञान असणं ही काळाची गरज आहे. दाखवण्यापुरती कागद तयार करता येतात, पण आयुष्यातलं करिअर करायचं असेल तर त्यातलं कौशल्यच दाखवावं लागेल. ते कौशल्य हस्तगत करायला शिकणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण बघतो सोशल मीडियाचा काळ आहे,
मग तुम्हाला फोटोग्राफीचं कौशल्य यायला पाहिजे, व्हिडिओ शूटिंगचं कौशल्य यायला पाहिजे, मार्केटिंगचं कौशल्य यायला पाहिजे. आपल्या घरी रेसिपीचे तुम्ही घरात बघत असता की आपली आई, मावशी, काकी, बहीण ह्या गोष्टी रेसिपी बघत असताना तुम्हाला फूड टेक्नॉलॉजी सुद्धा मध्ये करिअर करता येतं हे लक्षात येणं गरजेचं असतं. याच्याही पलीकडे जाऊन विचार केला तर तुम्हाला सेवा देण्यामध्ये करिअर करता येतं. आज तुम्ही पुण्यातल्या अनेक सेवा देणाऱ्या संस्था बघा, तुमच्या लक्षात येईल की सेवा देण्यामध्ये सुद्धा करिअर करता येतं. याचा अर्थ करिअर हा एक विषय नाही, करिअरचे अनेक मार्ग, अनेक दिशा, पण करिअरशी जोड लावण्यासाठी आपल्याला काय जमतंय, मला काय आवडतंय, मला काय झेपेल, मला कशामध्ये रुची आहे, या गोष्टींचा विचार होणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मी आवर्जून एक गोष्ट नेहमी सांगत असतो, मुद्दामून ती तुम्हाला सांगणार आहे, कारण या महाराष्ट्रातलं वेगळेपण कशात आहे, हे वेगळेपण विचारात आहे, हे वेगळेपण कृतीत आहे, हे वेगळेपण सामाजिक संबंधामध्ये आहे, हे वेगळेपण प्रशिक्षणामध्ये आहे, हे वेगळेपण आपल्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आपण किती सकारात्मक असतो यामध्ये आहे. चौथीतला एक मुलगा, कराडचं लोकमान्य टिळक हायस्कूल आहे, आणि त्या चौथीतल्या वर्गामध्ये शिक्षक सांगायचे कागद काढा. स्वातंत्र्यपूर्व काळातली घडलेली ही घटना, मुलं कागद काढायची, शिक्षक म्हणायचे पेन घ्या, मुलांनी पेन घेतला, शिक्षक म्हणाले कोपऱ्यात स्वतःचं नाव लिहा, चौथीची मुलं कागद काढून पेनाने स्वतःची नाव लिहित होती, नाव लिहून झाल्याची खात्री झाली. आणि गुरुजी म्हणाले आता एक प्रश्नाचं उत्तर त्या कागदावर प्रत्येकाने लिहायचंय, आणि तो प्रश्न होता आयुष्यात तुम्हाला काय बनायचं आहे. आज हा प्रश्न विचारला का उत्तर जशी येतात ना तसे करिअर होताना दिसत नाही. याचा अर्थ आम्ही उत्तर देताना खोटं बोलतो, याचा अर्थ उत्तर देताना आम्ही प्रामाणिकपणे देत नाही, याचा अर्थ उत्तर देताना आम्ही अभ्यासपूर्वक ते उत्तर देत नाही, ही महत्त्वाची गोष्ट असते. आणि शिक्षकांनी प्रश्न विचारला आयुष्यात तुम्हाला काय बनायचं आहे, 10 मिनिटांनी सगळे कागद गोळा केले, शिक्षकांनी उत्तरं वाचायला सुरुवात केली. कुणी लिहिलं होतं इंजिनियर, कुणी लिहिलं होतं डॉक्टर, कुणी लिहिलं होतं प्राध्यापक, कुणी लिहिलं होतं शिक्षक, चुकून कुणीतरी लिहिलं होतं संगीतकार, पण एक मात्र चिठ्ठी, ते कागद वेगळाच होता. तो कागद त्या शिक्षकांनी बाजूला काढला. त्या कागदावर यशवंत नावाच्या विद्यार्थ्याने काय बनायचं याचं उत्तर लिहिलं होतं, मला यशवंतराव बनायचंय. शिक्षकांना काही कळे ना हा काय प्रकार आहे. शिक्षकांनी त्या यशवंतला बोलावून घेतलं आणि विचारलं अरे काय करायचंय, तो म्हटला कागदावर उत्तर लिहिलंय सर. शिक्षकांना कळे ना, शिक्षकांनी मुख्याध्यापक कुलकर्णी सर त्या शाळेत होते, त्यांना तो कागद दाखवला, मुख्याध्यापकांनी त्या यशवंतला बोलावून घेतलं आणि विचारलं अरे यशवंत तुला यशवंत राव व्हायचं आहे, म्हणजे नेमकं काय करायचं आहे. यशवंतने दिलेलं उत्तर असं होतं, माझं नाव घेताना माझं स्वतःचं एक वेगळं करिअर असावं असं मला वाटतंय, माझं नाव घेताना लोकांनी ते आदराने घ्यावं असं मला प्रामाणिकपणे वाटतंय, माझं नाव घेताना माझी उंची इतरांपेक्षा वेगळी असावी आणि माझा आदर्श नमुना तयार बाबा, म्हणून मला यशवंतराव व्हायचंय. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण चौथीत ठरवत होते मला काय करायचंय. आता 10वी 12वी पदवी झालं तरी आम्हाला कळेना काय करायचंय, मग आम्ही पदवी कोणत्या क्षेत्रात घेतोय हाही प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून आम्हाला आमचं ध्येय निश्चित करता येणं ही काळाची गरज आहे. आज आम्हाला करिअरच्या याद्या दिसल्यावर ठरवताच आलं पाहिजे की मला या क्षेत्रात जायचं आहे. आमच्या पालकांना आवर्जून आम्ही सांगितलं पाहिजे आई बाबा मला या क्षेत्रात महत्त्वाचं योगदान द्यायचं आहे, कारण त्या क्षेत्रात लागणारं कौशल्य माझ्या हातात आहे, माझ्या गुणात आहे. तुमच्या सगळ्यांचे चेहरे पाहिले की मला प्रश्न पडतो, पोरांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता, त्यांच्या चेहऱ्यावर जल्लो जोश दिसत नाही, याचा अर्थ आम्ही कोणत्या तरी दडपणाखाली जगतोय असं त्याचं उत्तर मिळतं. पण आजच अतोरेखित करा, आजच ठरवून टाका आपल्या चेहऱ्यावरचं चैतन्य आयुष्याच्या कोणत्याही क्षणी, आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर आपल्याला तसंच ठेवायचं असेल तर काय करावं लागतं त्याचं उत्तर आहे. एखाद्या वयस्कर माणसाकडे बघा, आपण म्हणतो काय म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर तेज आहे, काय म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे, काय म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर चैतन्य आहे, हे केव्हा म्हणतो, त्या चेहऱ्यावरची प्रसन्नता बघून. पण मग चेहऱ्यावरचं चैतन्य, चेहऱ्यावरची प्रसन्नता, चेहऱ्यावरचा जोश टिकवायचं तंत्र कोणतं, त्याचं उत्तर असं आहे ज्याच्या हातातलं काम सुंदर त्याचा चेहरा कायम सुंदर. बळत जर काम हातात घेतली तर चेहरा सुंदर होऊ शकत नाही. आणि म्हणून चेहऱ्यावरचं सौंदर्य टिकवताना ही गोष्ट महत्त्वाची असते.